कधी कधी ना आपण स्वतःच विचार करायचा बंदच करतो, कारण आपण दुसऱ्याच्या विचारामध्ये इतकं गुंग होतो ना, आपण स्वतःला सुद्धा मन हे हरवून जातो. दुसऱ्याच्या विचारामध्ये एवढं आपण रमून जातो ना, स्वतःकडे आपण पूर्ण दुर्लक्ष करतो आपण. आणि जेव्हा आपल्याला ठेस लागते ना, दुसऱ्यांच्या अपेक्षा करून दुसऱ्यांकडनं अपेक्षा करतो आपण, जेव्हा आपल्याला ठेस लागते मनाला, तेव्हाच आपण जागे होतो. तोपर्यंत आपण ना दुसऱ्यांची काळजी करण्यामध्ये, दुसऱ्यांची केअर करण्यामध्ये गुंग असतो. स्वतःला आपण पूर्ण हरवून जातो, आपण विसरून जातो आपण पण एक स्त्री आहे, आपल्याला पण एक मन आहे, आपली पण जिंदगी आहे, आपण पूर्ण विसरून जातो. जेव्हा जोरात ठेस लागते आपल्याला, तेव्हा आपण जागे होतो. अरे आपल्याला पण मन आहे. मग तेव्हा काय करतो आपण? तेव्हा आपली पूर्ण वेळ निघून गेलेली असते. अर्धा आयुष्य तोपर्यंत आपलं निघून गेलेलं असतं, आहे की नाही? पूर्ण आपण दुसऱ्याच विश्वामध्ये जगत असतो. समोरच्या व्यक्तीची काळजी करतो, त्यांना जेव्हा आपण प्रेम करतो, त्यांची काळजी, त्यांचं देखभाल करतो, त्यांना कुठल्या गोष्टीचं कमी पडू देत नाही, त्यांच्या जेवणाची, खाण्याची, पिण्याची सगळी व्यवस्था करतो. आणि एक दिवस आपल्याला आपलंच मन सांगतं, अरे याची आपण खूपच काळजी करायला लागलो, आणि आपण स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. म्हणून उशिरा का होईना कळतं पण आपल्याला की आपण खूपच काळजी करतो. आणि जेव्हा आपल्याला ठेस लागते मग तेव्हा आपण म्हणतो, अरे याची एवढी काळजी करायला नको पाहिजे होतं. आपल्याला पण मन आहे. तेव्हा मग आपल्या लक्षात येते आपण असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आणि त्यावेळेस आपल्याला पूर्ण आपली वेळ निघून गेलेली असते. आपण तेव्हा काहीच करू शकत नाही. खूप उशिरा कळतो. काय काय जण हुशार असतात, पण पहिल्यापासून स्वतःची काळजी करायला लागते. तेवढी मी हुशार नव्हते. सगळेजण आपलेच आहेत असं समजून चालत होते. पण नंतर कळलं आपलं कोणीच नसतं. दाखवून दिलं ना सर्वांनी, आपण ज्याला जीव लावतो ते आपले नसतात. आणि ज्याला जीव लावतो ना, त्यावेळेस आपण त्या लोकांना किंमत देत नाही, हे लक्षात ठेवा. आपण जो आपल्याला जीव लावतो, जेव्हा आपण प्रेम करतो, आपण त्यांना किंमत देत नाही. नंतर आपल्याला त्याची किंमत कळते. जाणून बुजून आपण त्यांचं मन दुखवतो. नंतर आपल्या लक्षात येतं. माझी एक मैत्रीण होती, मला खूप जीव लावायची, इतकं जीव लावायचे ना. त्यावेळेस मला कळलं नाही माझी मैत्रीण आहे, मला खूप जीव लावती. पण माझ्या नंतर लक्षात आलं की मला खूप जीव लावती तिने, म्हणून मी सोडून आली त्या गावाला तिला. आर्थिक दुनियामध्ये नाही. ह्या एक गाडी माझ्या जीवाभावाची मैत्रीण होती. माझे नातेवाईक जवळ नव्हते, पण ती माझ्या जवळ होती खूप. आज त्या दुनियामध्ये नाही. मला खूप आवड आहे मुलांना असं काहीतरी वेगळं करून खाऊ घालायची. माझी सवय जातच नाहीये. जराशी तब्येत चांगली झाली की मी असं काहीतरी करत असते. भोपळा होता आणलेला
सुनबाईच्या गावावरून माहेरवरून मला त्याची घारगी करावं, म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती घारगी करायची, पण ती संधीच आली नव्हती. खूप उशिरा कळतं पण आपल्याला, जेव्हा आपला प्रेम करणारी व्यक्ती आपण गमवून बसतो. खूप उशिरा लक्षात येतं आपल्या. तुम्हाला असं वाटतं का कधी आपण एखाद्या व्यक्तीला गमवलो, आपण ती व्यक्ती आपली काळजी करत होती, आपण त्याला किंमत दिली नाही, असं वाटतं का तुम्हाला कधी? सांगा मला. तेव्हा मोबाईल नसायचे, युट्यूब तर लांबच राहिले, मोबाईलच नाही तर युट्यूब कुठला असणार आहे सांगा. साधे मोबाईल झाले तेव्हा पण मला किती उशीर आम्हाला मोबाईल मिळाले. मोबाईल लवकर आम्हाला नाही मिळाले. टीव्ही नव्हती घरामध्ये. माझा 2 नंबरचा मला मुलगा झाला तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या माहेर टीव्ही आणली होती. आणि माझ्याकडे 3 मुलं झाल्यावर, माझी मोठी मुलं झाल्यावर मग माझ्या घरात टीव्ही आली. जे पाहिजे ते पटपट नाही मिळालं कधीच. आणि असं वाटत पण नव्हतं की आपल्याला हे असावं ते असावं. आताचे कसं लोकांना वाटतं पटकन मिळावं, मला हे पाहिजे ते पाहिजे. नाही मिळालं की मग अकराळ विकराळ काय काय होते, तांडव होते तांडव. तसा आम्ही विचार करत नव्हतो, आम्हाला नाही मिळालं तर नाही मिळालं, आणि अपेक्षा पण कधी ठेवत नव्हतो. करून बघा घारगी, तुम्हाला आवडले तर. मी एक व्हिडिओ टाकलाय त्याची रेसिपीची. संध्याकाळी येणार आहे मी 10 वाजता लाईव्हला येणार आहे. या थोड्या वेळ सबस्क्राईब करा आणि पटपट लाईक पण करत जावा. कसं आहे, येतानाच तुम्ही जर लाईक केले ना, एवढं तुम्हाला गरज पण पडत नाही सांगायची. मुलगी मला जास्त वेळ बोलावं लागते. तुमचं पण काम आहे का नाही मग? बरोबर आहे का नाही? आता नाही बाबा, कोणाकडनं कसल्या अपेक्षा ठेवणार, कोणाला कधी आपल्या मनातलं बोलायचं नाही हे लक्षात ठेवा. माझे असेच असतात बघा व्हिडिओ, मला येत नाही दुसऱ्यांसारखं बोलता. माझे आपले साधे बोळे असेच व्हिडिओ असतात. जे आहे ते मी ओरिजिनल तुम्हाला सांगत असते. वडील होते पोलीस, घरामध्ये खूप कडक स्वभाव होता वडिलांचा. त्याच्यामुळे जगाची जास्त माहिती नाही बरं का आम्हाला. तेवढी हुशारी कधी केली नाही आम्ही, हुशारीपणा तर कधीच नाही केला. खूप कडक होता वडिलांचा स्वभाव आमच्या. पोलिसाचा दरारा होता घरामध्ये नुसतं. 5 भावंड होतो आम्ही. अशीच मी तुम्हाला थोडी थोडी कहाणी मधून मधून बोलत सांगत जाईल. अशी पूर्ण सांगायला मला होत नाहीये, कारण जीवनात माझ्या खूप संघर्ष आलेले आहेत. सांगत जाईल तुम्हाला. जरा खूप कडक होते वडील माझे. शाळा शिकता शिकता 9वीलाच माझे लग्न करून टाकले, लहान वयामध्ये. अशा खेडेगावात लग्न झालं. त्या घरात लाईट नव्हती, विचार करा आमच्या. मुलगी नोकरी होती सरकारी म्हणून दिली. नुकतीच माझ्या मिस्टरांची आई वारलेली होती. सगळे घरात रडत होते. मी लहान होते, त्यांनी रडाले की मी बी रडायचे. मला कळत नव्हतं पण का रडते.
आई वारली ती माहित होतं, पण मला आई असल्यामुळे मला एवढं दुःख होत नव्हतं, पण ते रडाले म्हणून मी पण रडत बसायचे. खूप माझं म्हणजे बालपणात लग्न झाल्यामुळे खूप हे गेले, संसारात पडले लवकर मी. नणंदबाई लहान होती, 12 वर्षाची, दीर लहान होते, त्यांचं शिक्षण केलं मी तेवढ्या लहान वयात. हळू दिन महीने साल गुजरते जाएंगे, हम प्यार में मरते जीते जाएंगे, सीखेंगे लिख लेना. असं करत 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 आयुष्य गाठलं. 50शी उलटले मी आता, हे की नाही. जीवनाचा आनंद घ्या सगळ्यांनी. आयुष्य आपलं तेवढं मोठं नाही, आयुष्य छोटंच आहे, त्यात सुद्धा आनंद घ्या सर्वांनी. सारखं दुःखी होऊ नका, युगो राहू नका, युगोपणा सोडून दे. युगोपणा सोडला ना सगळं काय चांगलं होतंय. आम्हाला इगो हा शब्द पण माहित नव्हता, टेन्शन हा शब्द पण माहित नव्हता आम्हाला. विचार करा, आम्ही किती हे असेल ना, म्हणजे अडाणी असेल आम्ही. टेन्शन हा शब्द म्हणजे त्रास खूप होतोय, खूप वाईट वाटतंय असं बोलत होतं, पण टेन्शन आलं आत्ता माहित झालं मला. टेन्शन, प्रॉब्लेम हे असले शब्द आम्हाला माहित नव्हते पूर्वीच्या काळी. सकाळी टीव्ही नव्हती, मोबाईल नव्हता, काम करायचे, खायचे प्यायचे, सगळ्यांची देखभाल करायचं. झालं त्यातच गेलं अर्ध आयुष्य. आता कुठं जरा चांगलं राहावं म्हणलं की सुरू झालं, त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, असं झालं. काय करायचं सांग. झाले तुम्हाला बोलत बोलत माझे गारगे झाले. अर्धी कहाणी सांगितली. सगळे म्हणतात ना, आई तुमची कहाणी शेअर करा, थोडं तरी संघर्ष शेअर करा, फक्त इगो ठेवू नका मनामध्ये अजिबात. इगो जर ठेवला ना तुम्ही मनामध्ये, कधीच यशस्वी होणार नाही. आणि इगोमुळे तुमचे सगळे मनातून उतरून जातील लोकांच्या मनातून तुम्ही पूर्ण उतरून जाईल इगो म्हणून इगो कधीच ठेवायचा नाही आपला. अगदी साधं सरळ मन ठेवायचं. आणि समोरचा व्यक्ती जर इगो ठेवला, माझ्या समोर जर आला इगो आला, मला लय संताप येते बाबा. मला इगो ऍटिट्यूड इगो आणि ऍटिट्यूडची लोक मला जरा सुद्धा आवडत नाहीत. माझं ते इगो आणि ऍटिट्यूड लोक म्हटलं ना, झालं बघा. बघा केले, बघा केले का नाही घारगे, मस्त खायचं आता आपण मस्त. इगो आणि ऍटिट्यूड लोकांचा मला खूप संताप येते. एवढा राग येते ना, मी खूप राग येते मला. समोर ऍटिट्यूडचा जर व्यक्ती पाहिला ना, मला खूप राग येतो. सांगितली का नाही माझी कहाणी तुम्हाला थोडीशी. असं होतं बघा आयुष्य पूर्वी. घरात टीव्ही नव्हती, मोबाईल नव्हते, काही नव्हतं, एकदम साधं जीवन होतं. अजून पाण्याचे नळ नव्हते. माझं लग्न झाल्यावर विहिरीत असं घागरीला दोर बांधून असं एक चाक असणार, त्या चाकाला बांधून टाकायचं, पाणी शेंदायचं म्हणतात त्याला. पाणी शेंदत होतो आम्ही. हापसा होता, हार्ड होता हापसा खाली जरी ओढलं तर मी पाणी येत नाही, त्याला मी लोंबकळायची. लुकडीली बारीक 14 वर्षाची होते मी. म्हणून माणसाने इगो ठेवू नका हो, मागचे दिवस परत येत नसतात आपल्याला. आता आम्ही जे मागं भोगले ते थोडंच तुम्ही भोगणार नाही ना. आमच्यापेक्षा चांगलं आयुष्य तुम्हाला मिळू द्या असं आम्ही म्हणतो. पण तुम्ही एवढा ऍटिट्यूड ठेवलं ना, संताप येते खूप माणसाला समोरच्या. असं वाटतं हा व्यक्ती नको बाबा घरात. ज्या माणसाला ऍटिट्यूड आहे ना, मी पण आहे ना, तो घरात व्यक्ती नसला तरी चालेल, काही वाटच नाही, नको असं वाटतंय. म्हणून माणसाला कुठलाही ऍटिट्यूड कधी नकोय. आम्ही साधी सिंपल माणसं आहेत. जे आम्हाला पहिला मिळत नव्हतं ते आता आम्हाला मिळालं नाही. फोन पण मध्येच जाऊ दे. चला आता लाईव्ह आहे, संध्याकाळी बाकीचं बोलू.
भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे.